नमस्ते मित्रांनो, आज मी ज्या प्लॅनबद्दल बोलणार आहे तो एक 100% डिसेंट्रलाइज स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट ड्रोन बेस्ड प्रोजेक्ट आहे आणि या सिस्टीमचं नाव आहे हायट्रॉन, जी D5 सपोर्ट मॉडेल आहे बिल्ट ऑन स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट टेक्नॉलॉजी. ही जगातील सर्वात मोठी पारदर्शक P2P डिसेंट्रलाइज सपोर्ट सिस्टीम आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. हायट्रॉन जी 100% डिसेंट्रलाइज ड्रोन ब्लॉकचेन आहे आणि याची वेबसाईट आहे www.hytron.io. मित्रांनो, चला कंपनीच्या बिझनेस प्लॅन बद्दल जाणून घेऊया. आपण इथून पॅसिव्ह इन्कम म्हणजेच न काम करता ही इन्कम मिळवू शकता आणि हायट्रॉन मध्ये जॉईन होण्याकरता ती करन्सी जी ब्लॉकचेन मध्ये कनेक्ट आहे ते वॉलेट असले पाहिजे. म्हणजे इथे ट्रोन वॉलेटने आपण सहजपणे जॉईन होऊ शकता. आता हायट्रॉनचा बिझनेस प्लॅन पाहू. मित्रांनो, मुळात हायट्रॉन एक इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे. हायट्रॉन मध्ये जेव्हा आपण इन्व्हेस्ट करता तेव्हा आपणास रोजच्या रोज रिटर्न मिळतील आणि हायट्रॉनचा दावा आहे की आपण इथून 200% पर्यंत रिटर्न घेऊ शकता. कंपनीमध्ये जॉईन होण्याकरिता आपण 100 TRX ते 10,000 TRX पर्यंत कितीही TRX ने जॉईन होऊ शकता. कंपनीने 3 प्रकारचे इन्कम दिले आहे. पहिला आहे डेली अर्निंग, दुसरा आहे डायरेक्ट रेफरल इन्कम आणि तिसरा आहे टीम अर्निंग इन्कम. चला जाणून घ्या इन्कमच्या बाबतीत. पहिला इन्कम आहे डेली अर्निंग. आपण जॉईन झाल्यानंतर लगेचच आपणास हे इन्कम मिळण्यास सुरू होते. आपण ज्या जॉईनिंग पॅकेजने जॉईन होता त्याच्या 1% दररोज मिळण्यास सुरुवात होते. ते आपणास दररोज 1% असे 200 दिवस मिळतात. म्हणजे आपणास 200% मिळणे निश्चित आहे. जर आपणास हे 200 दिवसाच्या आत म्हणजेच जर लवकरात लवकर हे रिटर्न पाहिजे असेल तर आपणास थोडं काम करावं लागेल. यासाठी जे दुसरे इन्कम आहे डायरेक्ट रेफरल इन्कम आणि टीम अर्निंग इन्कम, या इन्कम मधून हे 200% लवकर पूर्ण करू शकता. ते कसे काय, चला जाणून घेऊ. दुसरा इन्कम आहे डायरेक्ट रेफरल इन्कम. आपण कंपनीमध्ये जॉईन झाल्यानंतर पहिला डायरेक्ट ज्यावेळी जॉईन करता तेव्हा आपणास आपल्या इन्व्हेस्टमेंटच्या 2% दररोज मिळण्यास सुरुवात होते. जेव्हा आपण दुसरा डायरेक्ट जॉईन करता तेव्हा आपणास 3% दररोज मिळण्यास सुरुवात होते. तिसरा डायरेक्ट जॉईन केल्यानंतर 4% दररोज मिळण्यास सुरुवात होईल. चौथ्या डायरेक्ट पासून 9व्या डायरेक्ट पर्यंत 5% दररोज मिळण्यास सुरुवात होईल. 10वा डायरेक्ट जॉईन केल्यानंतर 10% दररोज मिळण्यास सुरुवात होईल. असेच प्रत्येक डायरेक्ट सोबत आपलं दररोजचं टक्केवारी वाढत होत जाईल. तिसरं इन्कम आहे टीम अर्निंग इन्कम. याच्यामध्ये कंपनीने 20 लेवल पर्यंत इन्कम दिले आहे. या इन्कम मध्ये आपल्या टीमचे जितकं इन्कम होतं त्याच्यावर आपणास पर्सेंटेज मध्ये इन्कम मिळत राहतं. पहिल्या लेवलला 20%, लेवल 2 ते लेवल 5 पर्यंत 10%, लेवल 6 ते लेवल 10 पर्यंत 5%, लेवल 11 ते लेवल 15 पर्यंत 2% आणि लेवल 16 ते लेवल 20 पर्यंत 1% मिळेल. अशा प्रकारे डायरेक्ट रेफरल इन्कम आणि टीम अर्निंग इन्कम मधून आपण आपले 200% लवकर पूर्ण करू शकता आणि आपणास आपला ID परत टॉपअप करावा लागेल. ID टॉपअप केल्यानंतर परत तुमचे इन्कम चालू होईल. मित्रांनो, कंपनीने या ठिकाणी अवॉर्ड रिवॉर्ड पण दिले आहेत. जिथे आपणास 200% मिळत आहेत ते आपण 500% पर्यंत करू शकता. ते कसे काय, चला जाणून घेऊ. इथे 3 रँक आहेत. पहिला कमांडर, दुसरा आहे हाय कमांडर आणि तिसरा आहे चीफ कमांडर. पहिला आहे कमांडर. जेव्हा आपण 10 डायरेक्ट ID जोडता तेव्हा आपणास 10% दररोज मिळण्यास सुरुवात होते आणि ते 250% पर्यंत मिळते.
दुसरा हाय कमांडर. जेव्हा आपले 10 कमांडर होतात तेव्हा दररोज 15% मिळतात आणि ते 300% होईपर्यंत मिळतात. तिसरा आहे चीफ कमांडर. जेव्हा आपले 100 कमांडर होतात तेव्हा आपणास दररोज 20% मिळतात आणि आपणास आपल्या इन्व्हेस्टमेंटच्या 500% मिळतात. कंपनीमध्ये जॉईन झाल्यानंतर डेली अर्निंगचे 1%, डायरेक्ट रेफरल मधून जे इन्कम मिळते, टीम अर्निंग मधून जे इन्कम मिळते, या 3 इन्कम मधून जेव्हा आपले 200% होतील आपणास आपला ID टॉपअप करायचा आहे आणि परत आपल्याला इन्कम मिळायला सुरुवात होईल. परंतु पहिल्या वेळी ज्या पॅकेजने जॉईन झाला असता त्याच्यापेक्षा मोठ्या पॅकेजने जॉईन करावे लागेल आणि परत त्याचे 200% मिळतील. आपण इथून खूप अर्निंग करू शकता आणि आपली स्वप्ने पूर्ण करू शकता आणि एक चांगली जीवनशैली मिळवू शकता. चला जाणून घेऊ कंपनीच्या टर्म्स आणि कंडिशन बद्दल. डेली कट ऑफ असेल, 10% विड्रॉल चार्ज असेल, डायरेक्ट रेफरल इन्कम साठी आपल्या जॉईनिंग पॅकेज एवढा किंवा त्यापेक्षा मोठं जॉईनिंग पॅकेज आपल्या डायरेक्टचं असलं पाहिजे. टीम अर्निंग इन्कम मध्ये एक डायरेक्ट कंपल्सरी पाहिजे प्रत्येक लेवलसाठी. तर आहे ना एक खूप चांगली लाईफ चेंजिंग ऑपॉर्च्युनिटी. अजून जादा माहितीसाठी कंपनीची वेबसाईट www.hytron.io वर मिळवू शकता. धन्यवाद.